आदाब हैं। आप देख रहे हैं एडीएन उर्दू न्यूज़ और आपके साथ मैं हूं डॉक्टर सैयद वहाबुल हक। खबरों के सिलसिले को शुरू करने से पहले आइए डालते हैं एक नज़र दिन भर की अहम खबरों पर। अमेरिकी साबिक वज़ीर ख़ारजा हेनरी क्लिंटन का औरंगाबाद दौरा। पुलिस के सख्त बंदोबस्त के बीच आज किया गार हाय एलोरा का दौरा। अजंता एलोरा बैनुल अक़वामी फेस्टिवल का किया जाएगा इनेकाद। जिला कलेक्टर आस्तिक कुमार ने किया प्रेस कॉन्फ्रेंस में ऐलान। और फरवरी में G20 कॉन्फ्रेंस समेत यूनिवर्सिटी में लिए जाएंगे कौमी सतह के प्रोग्राम। प्रेस कॉन्फ्रेंस में वाइस चांसलर प्रमोद येवले ने किया ऐलान। अब खबरें तफसील से। औरंगाबाद के दौरे पर आई हुई अमेरिका के साबिक सदर बिल क्लिंटन की अहलिया नीज़ अमेरिका की साबिका वज़ीर ख़ारजा हिलरी क्लिंटन ने आज तारीख़ी गार हाय एलोरा का दौरा किया और गार की खूबसूरती देखकर बेहद मुतासिर हुई। अमेरिका के साबिक सदर बिल क्लिंटन की अहलिया नीज़ साबिक अमेरिकी वज़ीर ख़ारजा हिलरी क्लिंटन औरंगाबाद के दौरे पर आई हुई हैं। वो मुख्तलिफ़ तारीख़ी मकामात का दौरा कर रही हैं। आज हिलरी क्लिंटन एलोरा तशरीफ़ लाई। उन्होंने गार हाय एलोरा का नज़ारा किया। गार हाय एलोरा की नक्काशी और ख़ूबसूरती को देखकर वो हैरान हो गई और बेहद तारीफ़ व तौसीफ़ की। इसकी इत्तला हमारे नुमाइंदे हुसैन पटेल ने दी। एलोरा अजंता बैनुल अक़वामी फेस्टिवल का अहतमाम किया जाएगा। इस ज़िमन में ज़िला कलेक्टर आस्तिक कुमार पांडे ने सहाफ़ती कॉन्फ्रेंस में होने वाले प्रोग्राम्स के सिलसिले में मालूमात फराहम की। और पर्टिक्युलरली औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढीसाठी महाराष्ट्र शासन आणि पर्यटन मंत्रालय युद्ध पातळीवर कार्यरत आहे। याचाच परिणाम हे आहे की 2016 पर्यंत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन केले जात होता आणि त्यामध्ये बरेचसे आपले देशस्थ आणि फॉरेन टुरिस्ट जे आहेत ते विजिटर्स येत होते, पार्टिसिपेट करत होते। परंतु 2016 पासून काही कारणामुळे अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय महोत्सव थांबला होता। त्याचा कार्यक्रम त्याच्या चालना नाही होती। परंतु यावर्षी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आदेशानुसार पर्यटन मंत्री महोदयांचे आदेशानुसार जिल्हा प्रशासन पर्यटन मंत्रालयाचे संयुक्त विद्यमानाने औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 25, 26, 27 फरवरी रोजी वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन केला जात आहे। या वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव मध्ये जे आपले देशाचे विविध प्रसिद्ध कलाकार आहेत ते विविध प्रस्तुती करणार आहे। या विविध कलाकारांमध्ये उस्ताद रशीद खान, उस्ताद सुजात खान, श्री महेश काले जी, श्री रवि चाली जी, श्री शिवमणि जी, श्री विजय घाटे जी, श्रीमती संगीता मजुमदार जी आणि शंकर महादेवन आणि अन्य जे कलाकार आहेत ते आपली प्रस्तुती देणार आहेत। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर मराठवाड़ा यूनिवर्सिटी में माह फरवरी के दौरान G20 कॉन्फ्रेंस समेत कौमी सतह पर मुख्तलिफ प्रोग्राम्स का अहतमाम किया जाएगा। इसकी इत्तला वाइस चांसलर डॉक्टर प्रमोद येवले ने एक प्रेस कॉन्फ्रेंस में दी है। आपलं सर्वांना माहीत आहे की यावर्षी G20चं अध्यक्षपद आपल्या देशाकडे आलं आहे आणि ही आपल्या सर्व देशवासियांच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाची बाब होय। या G20मध्ये नुसतं हे शासनापुरतं मर्यादित न राहता समाजापर्यंत आणि जे उद्याचे नागरिक आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत G20 काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग काय आहे, ह्या सर्व गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे याचा एक अवेअरनेस क्रिएट करण्याच्या दृष्टीने G20 युनिव्हर्सिटी कनेक्ट हा एक उपक्रम केंद्र शासनाने सुरू केला आहे आणि या उपक्रमासाठी महाराष्ट्रातल्या 4 विद्यापीठांची निवड करण्यात आली आहे। त्याच्यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर विद्यापीठासह आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचाही सहभाग आहे आणि याच्यामध्ये एक G20 युनिव्हर्सिटी कनेक्ट लेक्चर सिरीजही या निमित्तानं सुरू होत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा या दृष्टीने त्यासाठी
विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, या क्विज कॉम्पिटिशन आहे, नंतर लेक्चर सिरीज आहे, निबंध स्पर्धा आहेत, पोस्टर मेकिंग स्पर्धा आहेत, बिझनेस आयडिया कॉन्टेस्ट आहेत. अशा पद्धतीच्या स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. आणि यासाठी एक RIS रिसर्च अँड इन्फॉर्मेशन सिस्टीम ऑफ डेव्हलपिंग कंट्रीज हे मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने ही एक बॉडी तयार केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि त्यासाठी एक प्रमुख वक्ते त्यांच्यामार्फत पाठवण्यात येतील. इथे लोकल स्तरावरती विद्यापीठामार्फत एक तज्ज्ञ नेमणूक होईल आणि सिम्बॉयसिस विद्यापीठाच्या ह्युमॅनिटीज आणि सोशल सायन्सेसच्या डीन प्राध्यापक ज्योती चंदरमानी ह्यासुद्धा स्टिअरिंग कमिटीच्या G20च्या जी शैक्षणिक उपक्रमासाठी आहे त्यांच्या सदस्य आहेत. ह्या उपक्रम आपल्या विद्यापीठामध्ये याचा पहिला कदाचित असेल. पहिली एक साखळी म्हणा ती 17 तारखेला होत आहे आणि या 17 तारखेच्या उपक्रमामध्ये विद्यापीठाच्या शैक्षणिक विभागाचे आणि संलग्नित महाविद्यालयाचे जवळपास 1000 ते 1200 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होतील. किसान मुखालिफ कानून और गलत बरामदात पॉलिसी के खिलाफ पैठन में प्रहार किसान तंजीम की जानिब से पुरजोर एहतजाज किया गया. आमच्या आंदोलनाचा उद्देश असा आहे की गेल्या 2 वर्षापासून अनुक्रमे 10 लाखापासून 25 लाखापासून ते 50 लाखापर्यंत गाठीचा निर्यात झाल्या. आपल्या कापसाच्या गाठी विदेशात निर्यात झाल्या. ती निर्यात बंदी आणि निर्यात बंदी झाल्यामुळे कापसाचा भाव पडला. पण ठीक आहे, निर्यात बंदी आपण जर बाजूला ठेवली तर ह्या सरकारनं ह्या महिनाभरात कापसाच्या 3 लाख गाठी आयात केल्या ऑस्ट्रेलियातून. मला सांगा, 3 लाख गाठी आयात केल्या आणि ते विनाशुल्क आयात केलं. पुन्हा मग ऑस्ट्रेलियाचं देशाचं काय देणं घेणं, शेतकरी मेला तरी चालतं पण ऑस्ट्रेलियाचं भलं झालं पाहिजे, हे केंद्र सरकारचं एक धोरण आहे. ह्या आयात निर्यातच्या धोरणात विरोधात आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी आज हे पिंडदान आंदोलन केलं आणि सरकारनं आणि प्रशासनानं किमान केंद्रीय वाणिज्य मंत्रालयापर्यंत आमचं पिंडदान हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पिंडदान आम्ही का केलं, हे प्रतिकात्मक पिंडदान आहे. हे का केलं, कशामुळे केलं, कारण आयात निर्यात धोरणं बदलले पाहिजे, शेतकऱ्याच्या बाजूनं झाले पाहिजे. कारण तुरीचंही तेच झालं, सोयाबीनचंही तेच झालं. आज कापसाचा आम्हाला शेतकऱ्याला ज्यावेळेस कापूस आपण 8,000 रुपये 10,000 रुपये 8,000 रुपये क्विंटल चालला, पण तो पक्का झाला की आत्ताच आम्ही गणित लावलं, तो पक्का झाला की 4 लाख रुपये क्विंटल चालला. समोर पक्का झाला की 4 लाख रुपये क्विंटल चालला. त्यामुळं हे आयात निर्यात धोरणं बदलले पाहिजे. ही खरोखर जर महागाई बघितली तर खूप महागाई झालेली आहे आणि त्या शेतकऱ्याने पिकवलेल्या मालाला जर योग्य भाव भेटत नसेल तर त्या शेतकऱ्याने जीवन जगायचं कसं, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा कसा, हा खूप मोठा शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रहारच्या वतीनं बच्चूभाऊच्या आदेशानं या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन पिंडदान करून या ठिकाणी केलेलं आहे. कारण आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी कापसाला कमीत कमी 12 ते 14 हजार पर्यंत भाव मिळाला पाहिजे. आज तुरीचं बघा, सोयाबीनचं बघा, यांना भाव भेटत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी पिंडदान करून शासनाचा निषेध केलेला आहे. केंद्र सरकारनं याची कुठेतरी दखल घेऊन आमच्या शेतकऱ्याला कुठेतरी योग्य भाव द्यावा, रास्त भाव द्यावा, याच विचारानं प्रहार सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांच्या सोबत आहे, शेतकऱ्यांसाठीच लढणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पिंडदान करून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी पिंडदान केले. म्यूनसिपल कॉरपोरेशन से करीब जामा मस्जिद कब्रस्तान के रूबरू की ड्रेनेज लाइन तब्दील की जाए, इस मुतालबे पर आम आदमी पार्टी के जानिब से आज भूख हड़ताल का आगाज़ किया गया. एहतजाजियों ने अपने मुतालबात के ज़िमन में मालूमात फराहम की. बैठने की वजह मेरी ये है कि 19/4/2022 को मैंने अभियंता को एक लेटर निवेदन दिया था जामा मस्जिद कब्रस्तान सामने की ड्रेनेज लाइन चेंज करने के तारीख से 19/4 से लेके आज तक के ये अधिकारियों ने कोई कार्रवाई नहीं की. उसके बाद भी मैं 2 निवेदन इनको दे चुका हूँ, इन्होंने उस पर भी कोई वो ठोस कार्रवाई नहीं की. जामा मस्जिद के पास जो ड्रेनेज लाइन है कई दिनों से वो ख़राब है, जीर्ण हो गई, ख़राब हो गई है और गंदा पानी रोड पे आता है, लोगों को आने जाने में तकलीफ़ होती है. मजाज अहमद खान ने कई बार वार्ड अभियंता साहब को निवेदन दिया है और निवेदन देने के बाद उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हो रही. फिर इसी मांग को लेकर मजाज अहमद खान आज महानगर पालिका मुख्य गेट के सामने आमरण उपोषण के लिए बैठे हैं और आम आदमी पार्टी उनके समर्थन में है.
और हमारी मांगनी ये है कि जल्द से जल्द आयुक्त साहब ने इस पर डिसीजन लेके कार्रवाई करना चाहिए। नाजरीन, अब वक्त हो चला है कि मुख्तसर वक्फे का, खबरें अभी और भी हैं, देखते रहिए ADN उर्दू। Happy, happy birthday to you. निकाल है ना सर, देना बहुत मस्त लगे आपको। ये ना सर, ये ना भाई, जान बचाने के लिए बाइक चलाते वक्त सिर्फ खोपड़े पे मास्क पहनेगा तो खोपड़े को कौन बचाएगा? समझ गया सर। हेलमेट ऑनलाइन ऑर्डर कर, वरना हमेशा के लिए ऑफलाइन हो सकता है। ओके सर। ये ले, चल हम ये भी ऑनलाइन भर दे। हेलमेट पहने, ट्रैफिक नियमों का पालन करे, जिंदगी के सफर को सुरक्षित रखे। नाजरीन, वक्फे के बाद आप सभी का दोबारा खैर मकदम है। युवा सेना चीफ आदित्य ठाकरे के महाल गांव में हुए जलसे में बड़े पैमाने पर अफरा तफरी फैल गई। आखिरकार आदित्य ठाकरे की अपील के बाद मजमुआ पुरअमन हुआ। इस वाक़ये के बाद ठाकरे ग्रुप के रहनुमा अंबादास दानवे ने बड़ा दावा किया है। संपूर्ण महाराष्ट्रात शिवसंवाद दौरा चालू आहे। त्याच्या 7व्या टप्प्यामध्ये आज आम्ही वैजापूर तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील महालगाव या गावात असताना सभा चालू असताना या सभेमध्ये एक दगड आला। त्यानंतर सभास्थानावर आम्ही निघताना सुद्धा 3-4 दगड वाहनावर आले। या ठिकाणी मुद्दामहून काही समाजकंटक, विशेषतः या भागातील स्थानिक आमदार रमेश बोरनारे यांच्या जिंदाबादच्या घोषणा हा मॉब देत होता आणि मुद्दामहून दलित समाज आणि हिंदू यांच्यामध्ये एक भांडण लावण्याचा प्रयत्न या मॉबमधील काही लोक करत होते। पण तो माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी या संदर्भात भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येत असताना अशा पद्धतीनं काही लोक मुद्दाम होऊन या मॉबमध्ये घुसून वेगळ्या पद्धतीनं एक काम करण्याचा प्रयत्न केला। याचा निषेध आम्ही करतो। परंतु महाराष्ट्रातील सरकार जे आहे आत्ताच्या घडीचं हे अशा पद्धतीनं समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न, आदित्यजी ठाकरे साहेबांच्या सभा उधळण्याचा प्रयत्न करत असताना सुरक्षिततासुद्धा मान्य आदित्यजी ठाकरे साहेबांची, मला वाटतं याच्याकडे सुद्धा सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या घटनेच्या निमित्तानं दिसून आलं आहे। मी या निमित्तानं राज्य सरकार ज्या पद्धतीनं सुरक्षितता आदित्यजी ठाकरे साहेबांची असायला पाहिजे होती तिच्यात कसूर झालेली आहे आणि निश्चित या येथील स्थानिक अधिकारी, स्थानिक SP यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना करेल। गवर्नमेंट कॉलेज आर्ट्स एंड साइंस और साबिक़ तलबा की जानिब से लिए गए रियासती सतह के तकरीरी मुकाबले में धुलिया के विद्यावर्धनी कॉलेज के तालिब इल्म धर्मेश हिरे ने अव्वल मुकाम हासिल किया है। दोन बाजू असतात। थोडं पुढे सरकलो आपण राजकीय सार्वजनिक जीवनामध्ये जर उतरलो किंवा आपण जे बघतो एका विषयाला अनेक बाजू असतात। आपण जेव्हा डबोढोलकी हा शब्द सर्रास वापरतो, परंतु वादविवाद स्पर्धांनी जे वक्ते निर्माण केलेले आहेत आणि ते वक्ते जेव्हा राजकारणाच्या व्यासपीठावर बोलताना आपण पाहतो तेव्हा त्यांच्या ढोलकीला अनेक बाजू असतात। आणि काल बोलणारा तो हाच होता का प्रश्न पडतो। तर त्यांच्याकडे बघून म्हणून आम्ही जे तुमच्या उत्स्फूर्त विषयामध्ये जे विषय दिले होते की नेटवर मी काय पाहतो, तर तुम्हाला मी माझं उत्तर देतो। दिवसा असं होतं की तुमच्या कामाची बरीच योगदान असतात, तुम्हालाही असतात कॉलेजची योगदान, तर रात्रीचा वेळ तुम्हाला 1 तास 2 तास जर मिळाला तर संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, कुठल्या तरी प्रचार सभेमध्ये
जी भाषणं होतात. पण या प्रोफेशनमध्ये जे वक्तृत्व लागतं, जे अभ्यास करून तुम्हाला शिकवावं लागतं, त्यासाठी कुठलीच ट्रेनिंग देण्याचं प्रयोजन कुठेच नाही. त्यामुळे तुम्ही एकदा प्राध्यापक म्हणून नोकरीला लागला की थेट विद्यार्थ्यांसमोर उभं राहायचं, हातात असलेली 4 पानं घ्यायची आणि त्या 4 पानांवरनं वाचून विद्यार्थ्याला दाखवायचं. आणि खास करून माझ्या विषयाचं सांगतो इंग्रजीचं, की इंग्रजीचं भाषांतर मराठीत करून सांगितलं की इंग्रजी शिकवण्याचा आनंद घ्यायचा. हा प्रकार जर आमच्या बाजूने होत असेल तर मग मला विद्यार्थ्यांकडनं जास्त अपेक्षा करण्याची मी त्याला लायबलच नाही. मी का कोणत्या अर्थाने त्यांच्याकडनं अपेक्षा करू की त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे, त्यांनी ग्रंथ वाचले पाहिजे. आणि खूप गोष्टी सोप्या पद्धतीने आपल्यासमोर आणून देण्याचं एक भासमान असं चित्र तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. त्यामुळे वक्तृत्व ही, जसं देठाई साहेब गंभीरपणे म्हणाले की करिअर करण्याची गोष्ट आहे. आमच्याकडे या गोष्टीचा विचार करण्यासाठी वेळच दिलेला नाही. कारण जर वक्तृत्व करणारा माणूस जो उभा राहिला तर मग आमच्या घरात येणारा माझा मुलगा मग उद्या आमदार कसा होईल, तो बोलेल कसा, त्याला बोलता येत नाही, त्याची काही गरज नाही. पण जर या मुलांना जर बोलायला लावलं आणि हे मुलं जर बोलायला लागली तर मग माझं असलेलं स्थान हिरायला जाईल. म्हणून यांना न वाचू द्यायचं आहे मला, न मला यांना विचार करू द्यायचा आहे, न मला यांना बोलण्याची कला शिकवायची. वक्तृत्व करणं ही एक कला आहे आणि ती शिकता येते, हा विचारच गेल्या 5-7 वर्षापासून जवळपास संपलेला आहे. घाटी अस्पताल के इलाके में सदर दरवाजे पर लोहे का गेट लगाने के बाद अब ट्रैफिक पुलिस बेतरतीब गाड़ियों की पार्किंग पर जुर्माना आयद कर रही है. उसका खमियाजा अब मरीजों के अजीज़ व अकारिब को भुगतना पड़ रहा है. घाटी अस्पताल में दाखिल होने के लिए 2 रास्ते हैं, एक मकई गेट से और दूसरा पंचक्की जुबली पार्क से. ताहम मकई गेट रास्ते का तामीरी काम जारी होने से मकई गेट की जानिब का रास्ता बंद कर दिया गया है. जुबली पार्क का रास्ता गाड़ियों की बहुतात की वजह से बंद किया गया है. इस जानिब लोहे का गेट लगाया गया है. मजबूरन अवाम को अपनी गाड़ियां सड़क पर पार्क करना पड़ रही है. लेकिन आज बेतरतीब गाड़ियां पार्क करने पर ट्रैफिक पुलिस ने जुर्माना आयद किया. मरीजों के अजीज़ व अकारिब को जुर्माने का खमियाजा भुगतना पड़ रहा है. हुनरमंद रोज़गार, सनतकार और दिगर शोबे के जानिब से ख़ास रोज़गार मुहिम का अहतमाम किया गया है. इस शोबे के डिप्टी कमिश्नर सुनील सौंदने की जानिब से मुहिम के ज़िमन में मालूमात दी गई. आणि आम्ही औरंगाबाद विभागामध्ये दर महिन्याच्या 2ऱ्या बुधवारी जागेवरच निवड संधी असा एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. आणि त्या उपक्रमाचा एकच उद्देश आहे की प्रत्येक मुलाला रोजगाराच्या संधी ह्या मिळाल्या पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही प्लेसमेंट ड्राईव्ह टाईप हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि मराठवाड्यातल्या सध्या 8च्या 8 जिल्ह्यांमध्ये दर महिन्याच्या 2ऱ्या बुधवारी हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आहे. आज औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आपल्याकडे साधारणतः 3 उद्योजक या मोहिमेत सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या 120 जागा आहेत. आणि दर बुधवारी हा कार्यक्रम आपण औरंगाबादमध्ये सध्या राबवणार आहे. कारण की या ठिकाणी आपण मॉडेल करिअर सेंटर चालू केलेलं आहे. या ठिकाणी आपला यंग प्रोफेशन्स या ठिकाणी काम करतो आहे. पण मराठवाड्याच्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये मात्र दर महिन्याच्या 2ऱ्या बुधवारी जागेवरच निवड संधी हा कार्यक्रम आपण राबवणार आहे. आणि जास्तीत जास्त उमेदवारांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घ्यायच्या आहेत. एवढंच मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. त्याचं टायमिंग काय असणार आहे? ऑफिसच्या टायमिंगमध्ये हा कार्यक्रम आपण घेणार आहे आणि ऑफिसमध्येच हा निवड संधीचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण उमेदवारांना आणि उद्योजकांना या दोघांनाही बसण्याची आणि मुलाखत देण्याची व्यवस्था या ठिकाणी करून घेतलेली आहे. कसा औरंगाबादचा रिस्पॉन्स कसा वाटतो? औरंगाबादचा मागच्या महिन्यापासून आपण चालू केली, जानेवारीपासून ही मोहीम. तर रिस्पॉन्स जर बघितला तर साधारणतः दर मोहिमेमध्ये आम्हाला 25 ते 30% उमेदवारांना जॉब मिळाले आहेत जागांच्या प्रोपोर्शनेटली. त्याच्याप्रमाणे हा जशी जास्ती पब्लिसिटी होत जाईल त्याप्रमाणे उद्योजक पण वाढतील, जागा पण वाढतील आणि रोजगाराच्या संधी पण वाढायची शक्यता आहे. सुशिक्षित बेरोजगारांना काय सांगणार? सुशिक्षित बेरोजगारांना एवढंच सांगायचं आहे मला की प्रत्येक मुलांनी आपल्या शैक्षणिक क्वालिफिकेशनच्या नुसार
आपल्याला कुठले जॉब अवेलेबल आहे याची माहिती आमच्या mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जाऊन त्यांनी घ्यावी. आम्ही दर महिन्याला मोठे मेळावे आयोजित करत असतो. त्या मेळाव्यांची पण माहिती त्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे ज्या डायरेक्ट वॅकन्सी आमच्या पोर्टलवर नोटिफाय होतात त्या वॅकन्सी देखील आपल्याला या पोर्टलवरनं माहिती घेऊन त्यासाठी ॲप्लाय करू शकतात. आणि ही सर्व प्रोसेस ऑनलाईन पद्धतीची आहे. पोर्टलवरनं तुम्हाला कुठल्याही प्रकारे बाकीचे म्हणजे कागदपत्र देण्याची गरज नाही. तुम्ही एकदा नोंदणी केलेली असेल त्या नोंदणीच्या आधारे तुम्हाला नौकरीसाठी संधी मिळू शकतात. खबरों के सिलसिले को खत्म करने से पहले आइए डालते हैं फिर से एक नज़र दिन भर की अहम खबरों पर। अमेरिकी साबिक वजीर खारजा हेनरी क्लिंटन का औरंगाबाद दौरा, पुलिस के सख्त बंदोबस्त के बीच आज किया गारहाय एलोरा का दौरा। अजंता एलोरा बैनुल अक़वामी फेस्टिवल का किया जाएगा इनेकाद, जिला कलेक्टर आस्तिक कुमार ने किया प्रेस कॉन्फ्रेंस में ऐलान। और फरवरी में G20 कॉन्फ्रेंस समेत यूनिवर्सिटी में लिए जाएंगे कौमी सतह के प्रोग्राम, प्रेस कॉन्फ्रेंस में वाइस चांसलर प्रमोद येवले ने किया ऐलान। नाजरीन, ये थी आज की खबरें। कल फिर मुलाकात होगी नई खबरों के साथ। तब तक अपना ख्याल रखिए और देखते रहिए ADN उर्दू न्यूज़, आवाज़ हर दिल की।